हाय फ्रेंड्स, आरूस किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण आरूस किचनमध्ये बनवणार आहोत सँडविच। तर सँडविचमध्ये आपण एग सँडविच बनवणार आहोत। ते आपण कसे बनवायचे ते बघून घेऊयात। इथे मी घेतलेला आहे एक बाउलमध्ये आपण 2 उकडलेले अंडे घेऊयात आणि ती आपण चमच्याच्या साहाय्याने मॅश करून घेऊयात। दोनही अंडे इथे व्यवस्थित मॅश झालेले आहेत। आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेले टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया। आता यामध्ये आपण थोडंसं अदरक किसून घेऊयात। आता यामध्ये घालूया अर्धा लिंबूचा रस। यामध्ये घालूया अर्धा चम्मच काळी मिरी पावडर आणि चिली फ्लेक्स। तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापरही करू शकता। चवीनुसार मीठ घालूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। यामध्ये आता आपण छोटे 2 चमचे मेयोनीज घालून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तर स्टफिंग आपलं रेडी झालेलं आहे। तर चला आता आपण जाऊया सँडविच बनवण्यासाठी। सँडविच बनवण्यासाठी मी इथं 2 ब्रेड घेतलेले आहेत। त्यावरती आता आपण बटर लावून घेऊयात। बटर इथं दोन्ही ब्रेडला मी बटर लावून घेतलेलं आहे। आता यावरती आपण जे अंड्याचं स्टफिंग बनवलेलं होतं ते आपण एका ब्रेडवरती टाकून घेऊयात। स्टफिंग आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे। आता त्यानंतर आपल्याला जो दुसरा ब्रेड आहे तो आपण यावरती ठेवूया। सँडविच इथं आपलं रेडी झालेलं आहे। तर चला आता जाऊया याला फ्राय करण्यासाठी। सँडविच फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे। त्यावरती आपण 1 चम्मच एवढं बटर लावून घेऊयात। बटरही आपलं गरम झालेलं आहे। आता जे सँडविच आपण रेडी करून घेतलेलं होतं ते आपण पॅनमध्ये ठेवूया। आता 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे सँडविच खालून फ्राय करून घ्यायचं आहे। तोपर्यंत आपण वरच्या साईडने बटर लावून घेऊया। आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत। हे सँडविच आपण पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता खालच्या साईडने किती मस्त क्रिस्पी झालेला आहे आणि थोडासा गोल्डन कलर याला आलेला आहे। याच पद्धतीने आपण 2 ते 3 मिनिटं खालच्या बाजूने हे सँडविच फ्राय करून घेऊया। तर दोनही बाजूने हे सँडविच फ्राय झालेलं आहे। तर हे आपण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता किती सुंदर आपलं हे सँडविच बनवून रेडी झालेलं आहे। तर खूप छान लागतं हे टेस्टला। तुम्ही एकदा नक्की करून बघा। तर आता मग आपण यापुढचं सँडविच बघून घेऊयात। सँडविच बनवण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे। तो आपण गरम करून घेऊया। आता त्यामध्ये आपण टाकूया 2 अंडी। तर 2 अंडी इथे मी फोडून घेतलेली आहेत। आता ती आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपण 2 चमचे बटर घालूया आणि या अंड्यांची आपण व्यवस्थित भुर्जी करून घेऊया। इथे अंड्यांची भुर्जी झालेली आहे। आता यामध्ये आपण थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि ही भुर्जी आपली रेडी झालेली आहे। तर ही आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघूया पुढची प्रोसेस। सँडविच बनवण्यासाठी इथे मी 2 ब्रेड घेतलेले आहे। त्यापैकी एका ब्रेडला आपल्याला मेयोनीज लावून घ्यायचं आहे। मेयोनीज आपण एका ब्रेडला लावून घेतलेला आहे। त्यावरती आता आपण टोमॅटो केचप टाकणार आहोत। तुम्ही इथं पिझ्झा सॉसही घेऊ शकता। आता केचप आपण व्यवस्थित पसरवून घेतलेला आहे। त्यावरती आपण जी भुर्जी रेडी करून घेतलेली होती ती टाकूयात आणि ती व्यवस्थित पसरवून घेऊयात। आता यावरती आपण चिली फ्लेक्स टाकणार आहोत। तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर चिली फ्लेक्स स्किप करू शकता। आता यावरती आपण काकडी कट करून आणि ती ठेवणार आहोत। तुम्ही या जागी तुमच्या आवडीनुसार गाजर, टोमॅटो इतर काही भाज्या घेऊ शकतात। काकडी आपली ठेवून झालेली आहे। आता आपण यावर थोडंसं चीज किसून घेऊयात। तुमच्याकडे चीजची स्लाइस असेल तीही तुम्ही ठेवू शकता। चीज इथे आपलं किसून झालेलं आहे। आता दुसऱ्या ब्रेडवरती आपण मेयोनीज लावून घेऊयात। इथे आपण व्यवस्थित मेयोनीज लावून घेतलेला आहे। आता यावर आपण टोमॅटो केचप टाकून घेऊयात आणि तेही व्यवस्थित ब्रेडला लावून घेऊयात। या ब्रेडला आता आपण सॉस लावून घेतलेला आहे। हा ब्रेड आपण दुसऱ्या ब्रेडवरती ठेवून घेऊयात। तर सँडविच इथं आपलं रेडी झालेलं आहे। तर आता आपण याला फ्राय करून घेऊयात। सँडविच फ्राय करण्यासाठी इथे मी एक पॅन गरम करून घेतलेला आहे। त्यावरती आपण
1 चमचा बटर लावून घेऊयात। बटरही इथं गरम झालेला आहे, त्यावरती आपण सँडविच ठेवून घेऊयात। वरच्या साईडला याला बटर लावून घेऊया आणि 3 ते 4 मिनिटं सँडविचला फ्राय करून घेऊया। एका बाजूने हे सँडविच आपलं व्यवस्थित फ्राय झालेलं आहे। याच पद्धतीने आपण दुसऱ्या बाजूने हे सँडविच 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घेऊयात। तर दोनही साईडनी आपलं सँडविच व्यवस्थित फ्राय झालेलं आहे आणि खूप क्रिस्पी झालेलं आहे। तर हे सँडविच आपलं रेडी झालेलं आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तुम्ही बघू शकता किती सुंदर इथं आपलं सँडविच रेडी झालेलं आहे। हे सँडविच खूप टेस्टी लागतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। तर हे सँडविच आपलं रेडी झालेलं आहे। आता आपण बघून घेऊया या पुढचं सँडविच। बनाना चॉकलेट सँडविच बनवण्यासाठी इथं मी ब्रेड घेतलेला आहे, त्याला आपण चौकोनी कापून घेऊया। तर चौकोनी आकारामध्ये इथे मी ब्रेड कापून घेतलेला आहे। जो मधला भाग आहे तो आपण काढून घेऊयात। ब्रेड इथे मी कापून घेतलेला आहे, हे आता आपण साईडला ठेवूया। इथे मी एक केळी घेतलेली आहे, त्याची आपण साली काढून केळी आपण कट करून घेऊयात। तर एक पूर्ण केळी इथे मी कट करून घेतलेला आहे, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। इथे मी घेतलेला आहे एक बाउलमध्ये आपण एक अंड फोडून घेऊयात। त्यामध्ये आपण टाकूया 1 चमचा चॉकलेट पावडर, 1 चमचा टाकूया पिठी साखर। ही साखर मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे। आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ। आता यामध्ये आपण 2 ते 3 चमचे दूध टाकून घेऊयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर बॅटर इथं आपलं रेडी झालेलं आहे। तर आता आपण सँडविच बनवायला जाऊयात। चॉकलेट सँडविच बनवण्यासाठी इथे मी एक पॅन घेतलेला आहे, तो आपण गरम करून घेऊयात। आता त्यावरती आपण टाकूया 1 चमचा बटर। बटरही इथं आपले गरम झालेले आहेत। आता त्यावरती जो चौकोनी ब्रेडचा आकार आपण कापून घेतलेला होता तो ठेवूयात। आता त्यामध्ये ज्या केळ्या आपण कापून घेतलेल्या होत्या त्याही ठेवूयात। केळी मी ठेवून घेतलेले आहेत। आता इथे आपण जे अंड्याचं बॅटर तयार करून घेतलेलं होतं ते टाकूयात। गॅस इथे आपल्याला मोठा ठेवायचा आहे, म्हणजे काय होईल, बॅटर आपलं ब्रेडच्या बाहेर येणार नाही आणि जरी आलंच तरी चमच्याच्या साहाय्याने आपण ब्रेडला लावून घेऊयात। आता सर्व अंड्याचे बॅटर इथे मी टाकून घेतलेला आहे। आता यावरती आपण जो ब्रेडचा तुकडा कापून ठेवलेला होता तो आपण यावर ठेवून घेऊया। आता आपल्याला गॅस कमी करून आणि हे खालच्या बाजूने 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे। 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत, हे खालच्या बाजूने फ्राय झालेलं आहे। आता आपण याला वरच्या साईडने बटर लावून घेऊया आणि हे पलटून घेऊया आणि याच पद्धतीने आपण खालच्या बाजूनेही फ्राय करून घेऊया। तुम्ही बघू शकता दोनही बाजूने आपलं सँडविच व्यवस्थित फ्राय झालेलं आहे। हे सँडविच आपलं चॉकलेटी आणि खूप टेस्टी झालेलं आहे। तुम्ही एकदा नक्की ट्राय करा। ह्या आपण एका प्लेटमध्ये आता काढून घेऊया। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।